व्हॉट्सअपवर 17 से 60 ग्रुप बनवले, फायनली या गेट टुगेदर होतं. होय ना भावाशी. पण भावाशी काय हो म्हणा, काय ते जुने ग्रामपंचायतीतल्या शाळेतले दिवस, व्हाईट शर्ट आणि खाकी पॅन्ट. पण आता बघ सगळे टकाटक. बाकी हॉटेल मस्त शोधलं सा एकदम. हॅलो गाईज. इन्व्हेस्टमेंट. गो हॅपी चॉकलेट डे. कुणाक नाही देऊ, फक्त तुका देते. मी पण तुझ्याकडूनच घेतलंय, बाकी कुणाकडूनच नाही. यस गो, आज हॅपी चॉकलेट डे हा. या संपूर्ण शाळेत कुणाकच नाही देऊ, फक्त तुकाच. मी पण तुझ्याकडूनच घेतलंय, बाकी कुणाकडूनच नाही. यस. ही चल, अजून चॉकलेटा बाकी आहेत. काय चाललंय या? अरे या काय इन्व्हेस्टमेंट म्हणतात. आज मी हिका दिलंय तर उद्या हिच्याकडून मला चांगले रिटर्न्स मिळतले. हा काय इन्व्हेस्टमेंट? त्या वक्तात तर काही रिटर्न गावले नाही. बघूया आता तरी गावतात काय. गो, ग्रुप ओपन झाल्यापासून फक्त तुझ्याशीच बोलते. ह्या घे. मी पण. आपली कशी जुनी ओळख हा ना, म्हणाल. कीप इन टच. गो, ग्रुप ओपन झाल्यापासून फक्त तुझ्या अंगडाच बोलते. मी पण. आपली जुनी ओळख हा ना, म्हणाल. ह्या घे. कीप इन टच. बाबू, ह्या घे चॉकलेट तुझ्या 2 मामांकडून. थँक्यू बोल त्यांका. निघ्या, ह्या प्रोडक्शन कधी निघाला? अरे कंपनीच फ्रॉड निघाली. अरे निक्या. पर्या निक्या. हे राहुल्या. अरे राहुल्या, गण्या धावरे मना पावरे, गण्या धावरे मना पावरे. मीट माय वाईफ अंजली. ये रे. अरे हे ना. का आला? या कसा पटला? अरे मिलेने हिका नाही ओळखलास? नाही. अरे ही आपली चिंगी. चिंगी. अरे पण ह्या तुका कसा पटला? तुमचं सल्लो ऐकलंय. आमचो सल्लो? तो कोणतो? इन्व्हेस्टमेंट. चिंगे, काय? चॉकलेट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. काय झालं? तू पाहिलं असस ज्याने माका चॉकलेट दिलं. अगं तू पण पहिलीच असस जिना माझ्याकडून चॉकलेट घेतला. लवशिप. चांगले रिटर्न्स गावले रे. Investments are subject to market risk. Please read the offer document carefully before investing.